ग्रामदेवी न्यासने तो सोहळा हाताळला गेलेला आहे आणि मी माझ्या वतीने त्याचप्रमाणे या आमच्या आगरीकोळी समाज मंडळाच्या वतीने हरिहर ह्या अध्यक्षांना शुभचिंतन करतो त्यांचं. येस, या ठिकाणी आपण बघतोय स्ट्राईक एंडला फलंदाज गिरीधर म्हात्रे, नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज प्रदीप म्हात्रे ही सलामीची जोडी या सामन्यासाठी. दोन पंच आपण बघू शकता. प्रवीण पाटील स्क्वेअर लेगच्या दिशेने आपल्याला दिसतात आणि नॉन स्ट्राईक एंडला मेन अंपायर्स छपैकीमध्ये दिसतात आपल्याला, ते म्हणजे अजय पाटील. क्षेत्रक्षण आपण पाहिलं, एक शॉर्ट थर्डमॅन 38 सर्कलच्या आतमध्ये, एक त्याच्यानंतर आपण पाहिलं तर एक कवर पॉईंटच्या दिशेने क्षेत्रक्षण डीप एक्स्ट्रा कवर आहे, एक मिड ऑफ पंचांचा इशारा, एक लॉंग ऑफ, एक लॉंग ऑन, एक व्हाईटिश मिडोकेट, एक डीप मिडोकेट, एक लॉंग लेगच्या दिशेने शतरक्षक आपल्याला दिसतोय. पहिला चेंडू गोलंदाज गोलंदाजी मार्कवर हरिदास यामध्ये पंच खेळतो, चेंडूला चेंडू जातो, शॉर्ट एक्स्ट्रा कवरच्या दिशेने शतरक्षक त्या ठिकाणी तैनात. चांगलं शतरक्षण करतोय, मात्र एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि या एक धाब्याने संघाची धावसंख्येचं खातं खोललं जातंय एका या धाब्याने. आणि गिरीधर म्हात्रे हे सुद्धा खातं खोलतात. गिरीधर म्हात्रे यांचा जर आपण विचार केला तर वसेची ॲडव्होकेट वकिलांचा जो संघ आहे त्या संघामधून सुद्धा खेळणार दिसतो आपल्याला लेदर बॉल क्रिकेटमध्ये. यावेळेस सहा फलीला घेतला, लॉकेट ड्राईव्ह लॉग ऑफच्या दिशेने, चेंडू जाईल सीमार्श बाहेर की काय, यस सीमार्श बाहेर जातोय. चार धावांसाठी चौकार. हे जर आपण कॉम्बिनेशन बघितलं, अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आपल्याला कामन संघामार्फत पाहायला मिळते. एक तंत्रशुद्ध फलंदाज एका बाजूला आपण बघतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय तर एक अटॅकिंग फलंदाज, ज्या फलंदाजाने प्रदीप यांनी पहिल्याच चेंडूवर अटॅक चढवला होता, हॉफली दिली होती गोलंदाजाने, चांगला वापर केला, ऑन द राईट चेंडूला खेळून काढलं होतं, चेंडू गेला होता लॉंग ऑफ बाउंड्रीच्या बाहेर, सरळ चार धावांसाठी चौकार. चार धावांनी प्रदीप आपलं खातं खोलतोय, संघाची धावसंख्या पोहोचते ती 5 या धावसंख्येवर. पुन्हा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर हरिदास, हरिदास राईट आम विकेट. यावेळेस बॅक पुढला जातो, फक्त स्टिअर केलं तर चेंडूला पॉईंटच्या दिशेने, शत्रक्षक त्या ठिकाणी तैनात, चांगला शत्रक्षण करतो, मात्र एक धाव करण्यासाठी रोखू शकत नाही फलंदाजांना. एक धाव्याने संघाची धावसंख्या पोहोचते ती 6 या धावसंख्येवर. 6 फॉर द नो लॉस, अतिशय जबरदस्त स्टार्ट, एक चांगलं सुरुवात म्हणावी लागेल, एक फ्रेंडली सामना आपल्याला पाहायला मिळतोय या ठिकाणी. वीर तानाजी दापोडे वर्सेस जय हनुमान कामन या दोन संघादरम्यान ओल्डी गोल्डी क्रिकेट आपण पाहतोय. फुल टॉस डायरेक्टली, अतिशय चांगला फटका आहे, चेंडू तो वाईड ऑफ लॉंगांच्या दिशेने, शतरक्षक तैनात. एकच धाव मिळेल, एक धावपेक्षा जास्त काय मिळणार नाही. एक धावेने संघाची धावसंख्या 7 या धावसंख्येवर पोहोचते. 5 षटकाचा सामना. स्ट्राईक एंडला आपण बघतोय प्रदीप हा फलंदाज सध्या दिसतोय. पुन्हा एकदा हरिदास आपल्या गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर द विकेटने. पुन्हा एकदा जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, वाईड ऑफ लॉंगांच्या दिशेने, सुरेख झेल टिपला जातोय आणि फलंदाज प्रदीप हा बाद. शिवा मेरा साला मैं दो जोर वाला, शिवा मेरा साला मैं दो जोर वाला, गुंगुर बाल वाला ओ गोरा गोरा साला, गुंगुर बाल वाला वो गोरा गोरा साला, गुंगुर बाल वाला ओ चुंगुर मुची वाला, गुंगुर बाल वाला ओ चुंगुर मुची वाला. शिवा मेरा साला मैं दो चोर वाला, अरे शिवा मेरा साला मैं दो चोर वाला. इस फ्रेंडली मॅच आपल्याला पाहायला मिळते, वीर तानाजी दापोडे वर्सेस जय हनुमान कामन या दोन संघादरम्यान. वीर तानाजी दापोडे संघाचा जर आपण विचार केला तर निश्चितच एक चांगला संघ म्हटला जाईल, मास्टर्स क्रिकेटमधला भिवंडी तालुकामधला. हरिदास पुन्हा गोलंदाज मार्क राईट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस चेंडूला खेळून काढला जातोय, चेंडू येतो फाईन लेगच्या दिशेने, डिक्लेरेशन झोन मध्ये जाईल, यस आणि या दोन धावा डिक्लेअर घोषित केल्या जातात पंचामार्फत. दोन धाव्याने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचते ती 9 या धावसंख्येवर. या ठिकाणी आणखीन आपण बघतोय षटक समाप्त झालेले, तर पहिल्या षटकाची समाप्ती आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 9 धावा जय हनुमान कामंत संघाची, वीर तानोजी दापोडे संघासमोर. प्रेक्षणीय सामना हा, सामना 4 षटकांचा राहील
याची नोंद घ्यायची आहे, कारण हा फ्रेंडली मॅच आपण पाहतोय. छोटासा पण ब्रेक घेऊया, डीजे यांना सुद्धा आपण वेळ देऊया, डीजे नंतर पुन्हा येऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये. यस डीजे कारल्याच्या डोंगरावर पाण्याचा वास होय झाला, आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वास होय झाला. गोलंदाज मार्कवर ज्ञानदेव येतोय, दुसरा गोलंदाज. यावेळेस फोल केला होतो चेंडूला, मात्र शत्रक्षक त्यांना सुरेख झेलटी पाहतोय डीप मिडविकेटच्या दिशेने, आणि हा फलंदाज हेमंत बाद. बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज पप्पू म्हात्रे जाताना आपल्याला दिसतोय. पप्पू असेल नॉन स्ट्राइकला, कारण क्रॉसिंग झाली होती, स्ट्राईक चेंज होते, स्ट्राईक येते गिरीधर याच्याकडे. गिरीधर इज ऑन स्ट्राईक. धावसंख्या आपण पाहिली 9, या धावसंख्येवर दुसरा फलंदाज बाद होतोय जे हनुमान कामन या संघाचा. शत्रक्षण आपण पुन्हा पाहतोय, 30 सर्कलच्या आतमध्ये एक पॉइंट आहे, त्याच्यानंतर एक थर्ड मॅन, बाकी सर्व शत्रक्षण आपल्याला डीप मध्ये दिसतात. ज्ञानदेव पुन्हा गोलंदाजी मार्कवर, पहिल्या चेंडूवर गडी बाद करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे ज्ञानदेव याने. बॅकफुट लावतो, अतिशय चांगला कट करतो चेंडूला, चढवतो कव्हर पॉइंटच्या दिशेने, शत्रक्षक तैनात त्या ठिकाणी. एक धाव मिळते, एकाच धावा समाधान मानतात दोन्ही फलंदाज, आणि या एक धावेने संघाची धावसंख्या डबल फिगर मध्ये पोहोचते 10 या धावसंख्येवर. निश्चितच मी म्हटलं होतं की एक टेक्निकल फलंदाज म्हटलं होतं गिरीधर म्हात्रे याला. यावेळेस पप्पू स्ट्राईक एंडवर येतोय, राईट आर्म होतो विकेटने. यावेळी चांगला फटका ऑन द राईज केला तर चेंडूला वाईड ऑफ लॉगांच्या दिशेने, शत्रक्षक तैनात. चांगला शत्रक्षण होते, एकाच धाव्यावर समाधान मानतात दोन्ही फलंदाज, आणि खातं खोललं जाते या ठिकाणी पप्पू याचं. एक धाव्याने पप्पू खातं खोलतोय, संघाची धावसंख्या पोहोचवत होती 11 या धावसंख्येवर. आत्तापर्यंत बघितलं तर गिरीधर म्हात्रे याने 4 चेंडूचा सामना केलेला आहे, आणि 4 चेंडूमध्ये 5 धावा बनवलेल्या आहेत गिरीधर याने. पुन्हा एकदा स्ट्राईक एंडवर गिरीधर, राईट आर्म ऑफ द विकेट. यावेळेस पूल करण्याचा प्रयत्न, एलिव्हेशन व्यवस्थित बनू शकला नाही, टॉप एजला लागून चेंडू तो फाईन लेगच्या दिशेने आहे, शत्रक्षक त्या ठिकाणी जातोय, चेंडू अडवतोय. मात्र एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज, धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचते ती 12 या धावसंख्येवर. पण बघू शकता प्रत्येक खेळाडूच्या मागे 94 टी शर्ट्स वर आपल्याला नंबर दिसतोय जी स्पॉन्सर्स केलेली आहे HS एंटरप्राइजेस याने. पंच करण्याचा प्रयत्न, ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर चेंडू होता, व्हाईटचा इशारा पंचांचा, एक अतिरिक्त धाव मिळते, हे पहिला व्हाईट असेल या इनिंगमधला. एक धावेने धावसंख्या 13 या धावसंख्येवर पोचते. पुन्हा ज्ञानदेव, राईट अबोव द विकेट. पुन्हा एकदा ऑनदेराज खेळण्याचा प्रयत्न, इष्टरक्षक चुकतो, चेंडू लॉंग स्टॉपच्या दिशेने, दोन धावेसाठी जातोय, बायचा इशारा, लेग बायचा इशारा पंचांचा, आणि लेग बायच्या रुपयाने दोन धाव मिळतात, आणि या दोन धावेने धावसंख्या पोहोचते ती 15 या धावसंख्येवर. दुसरं षटक प्रगतीपथावर, आणखीन अंतिम चेंडू शिल्लक असेल या दुसऱ्या षटकातला. पुन्हा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर, लास्ट बॉल टू गो, अंतिम चेंडू घेऊन जाईल स्ट्राईक अँड फलंदाज पप्पू. बघितलं पुन्हा आपण व्यवस्थित चेंडू बॅटला कनेक्ट करू शकल्यानंतर चेंडू येतो बॅकवर्ड ऑफ द पॉइंट स्क्वेअर लेगच्या दिशेने. एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज, एकच धावा समाधान मानतात, एक धावाने धावसंख्या 16. षटकाची या ठिकाणी समाप्ती, आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना जय हनुमान कामत संघाची धावसंख्या झालेली आहे ती 16 धावा, 8 सरासरीने वाटचाल करताना दिसतोय जय हनुमान कामत संघ. वीर तानाजी दापोळे संघासमोर दोन षटक आणखीन शिल्लक आहेत, बघूया दोन षटकामध्ये किती धावा जमवतात आणि किती धावांचं टार्गेट देतात कामनचा संघ वीर तानाजी दापोळे संघासमोर. छोटासा ब्रेक घेऊया आपण, ब्रेक नंतर पुन्हा येऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये. एस डीजे सोनसरी
गोलंदाज येतो तिसऱ्या क्रमांकाचा मनोज. मनोज सुद्धा चांगला गोलंदाज आहे. पहिला चेंडू अतिशय चांगला फटका यावेळेला. चेंडू येतो वाईड ऑफ फॉर्म, मिडपेकेटच्या दिशेने शतक शकता येणार. चांगलं शतरक्षण, चांगली फेकी होते गोलंदाजी हातामध्ये. त्याच्या अगोदर मात्र एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज एक धावाने. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या 17 या धावसंख्येवर पोहोचते. उलटी गोलटी क्रिकेट आपण पाहतोय. कटआउट्स आपल्याला दिसतात मैदानामध्ये, मैदानाच्या बाहेर. यावेळेस बघितलं ऑफिस डिलिव्हरी व्हाईट यॉर्कर करण्याचा प्रयत्न गोलंदाज मनोज याचा. बघितला अँगल बनवण्याचा प्रयत्न करतो हा गोलंदाज. राईट आर्मनी राऊंड विकेट मारा करताना दिसतो हा गोलंदाज. छोटासा रन आहे जवळजवळ 4 ते 5 पावलाचा गिरदारसाठी. ऑफस्टमच्या खूपच बाहेर जातो यावेळेस चेंडू. व्हाईटचा इशारा पंच अजय पाटील यांचा. एक आणखीन अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या पोचते ती 18 या धावसंख्येवर. येस, पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर. यावेळेस ऑन द राईट हवेमध्ये चेंडू झेलू शकतोय. सुरेख झलटीपला जातोय आणि हा फलंदाज बाद. येस, या ठिकाणी आणखीन आमचे एक ज्येष्ठ समालोचक ज्यांचं समालोचन ऐकून आम्ही शिकलेलो आहे. कामन परिसरामध्ये एक नामांकित समालोचक जयंत म्हात्रे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. वेलकम जयंत म्हात्रे. थँक्यू हेमंत. समालोचन करण्याच्या अगोदर आगरी कोळी समाजामध्ये ज्या लोकांनी समाजभूषण म्हणून पदव्या मिळवल्या ते खरे लोकनेते होऊन गेले या समाजामध्ये. माजी आमदार भाई बंदरकर, शहापूरचे सोनूभाऊ बसवंत, भिवंडीचे परशुराम टावरे साहेब, अलिबागचे दत्ता पाटील, तिबा पाटील, ही दिग्गज मंडळी या समाजाचं नेतृत्व केलं आणि या समाजाला पुढे नेण्यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केले. अशा थोर समाजसुधारकांना विनम्र अभिवादन करतो. आणि हे म्हणा शेवटचं षटक आहे गे. हां, शेवटच्या षटकातलं मी समालोचन करीन. यावेळेस बघितलं फ्लिक करण्याचा प्रयत्न फलंदाज चुकतोय. इष्टरक्षक आपण बघितलं इष्टांच्या मागे अतिशय चांगलं इष्टरक्षण करतोय. तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. धावसंख्या 18 धावा आपण म्हणू शकतो आता, मात्र धावसंख्या रोखलेली आहे कामन संघाची दापोडे संघाने. पुन्हा एकदा यावेळेस चांगला फटका आहे. चेंडू जातोय लॉंग ऑफच्या दिशेने. शतरक्षक तैनात आहे. बघितलं शतरक्षण जर पाहिलं वीर तानाजी दापोडे संघाचं अतिशय चांगलं शतरक्षण. मात्र यांचा सराव किती असेल, रेग्युलर प्रॅक्टिस असेल, रेग्युलर मॅचेस असतील? नक्कीच हे म्हणतो रेग्युलर प्रॅक्टिस आणि रेग्युलर मॅचेस आहेत. आणि गोलंदाजाची गोलंदाजी एवढी टिचून टाकतोय की क्षेत्ररक्षक त्याला चीव देत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षक. यावेळेस बघितलं यॉर्कर टाकला होता, अपील होते पण प्लम एलबी साबरतोय आणि फलंदाज या ठिकाणी LBW च्या रुपयाने बा. रमेश पाटीलचे खांद्यावरी निघाली चिंपलात गा वाजुनी. रमेश पाटीलचे खांद्यावरी निघाली चिंपलात गा वाजुनी. 3 षटकाची समाप्ती आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 6.33 सरासरीने 19 धावा धावपलकावर लागलेले आहेत. आता एक अंतिम षटक शिल्लक आहे आणि अंतिम षटकामध्ये बघूया किती धावा जमवतील. आत्तापर्यंत आपण बघितलं तर वर्चस्व गाठलेलं आहे ते म्हणजे वीर तानाजी दापोडे. एक आपण बघतो पाहुणा संघ आहे आणि एक आपण बघतोय आयोजक संघ आपल्याला या ठिकाणी दिसतो. शेवटच्या षटकामध्ये कॉमेंट्री बॉक्समध्ये परिवर्तन येतील जयंत म्हात्रे. थँक्यू हेमंत. अतिशय चांगली सुरुवात झाली होती कामांच्या संघाची. 2 षटकामध्ये 8 त्यांनी 16 धावा काढ्या होत्या. आता तिसऱ्या षटकात त्यांना काही करता आलं नाही. फक्त 3 धावा निघाल्या तिसऱ्या षटकात. हे म्हणजे एक गोष्ट इकडे आवर्जून सांगेन की क्रिकेट बदललं आहे, काल बदललं आहे, तसे खेळाडूसुद्धा बदललेले आहेत. अत्यंत कमी माध्यमाच्या षटकांच्या सामन्यात जो खेळाडू जातो तो हाणामारी करण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला असं कुठेही दिसत नाही की सरळ रेषेतून चेंडू ढकलला जातो आहे किंवा स्क्वेअर कट मारली जाते किंवा ऑफड्रेक केला जातो, लेग ग्लान्स केला जातो, फ्लिक केला जातं. अशा पद्धतीचे फटके इतिहास जमा झालेत आणि त्याला कारण आहे हा काळ आहे जो अत्यंत कमी षटकांचे सामने आणि त्याच्यामुळे मनुष्य कालरूपाने बदलतो आहे आणि त्याच्यात स्वतःला बदलून घेतो आहे. आणि तेच कामांचे या स्पर्धेमध्ये दिसतं आहे. आम्ही दापोडा येथे गेलो होतो, आमचं मोठा तिकडे आदरातिथ्य केलं होतं या संघाने, वीर तानाजी संघाने.
विशेष करून जिल्हा परिषदचे सदस्य आहेत कुंदन पाटील ठाणे जिल्हा परिषदचे, त्यांनी आमचं तिकडे आदरतिथ्य केलं होतं, आम्हाला खेळाला बोलवलं होतं, पाचारण केलं होतं, आणि आज आमच्या विनंतीला मान देऊन ते लोक आलेले आहेत. त्यांचं पहिलं स्वागत करतो आणि शेवटच्या षटकाचं समालोचन करतो आहे. मी मगाशी सांगितलं की आगरी समाजामध्ये जे दिग्गज होऊन गेले, दिबा पाटील आहेत, सोनूभाऊ वसवंत आहेत, परशुराम टावरेसाहेब आहेत, दत्ता पाटील आहेत, जयंत पाटील आहेत, आणि कोळी समाजाचे भाई बंदरकर आहेत, अशा लोकांनी आमच्या समाजाला कुठेतरी दिशा दिली आणि म्हणून आज हा समाज प्रगतीपथावर आहे असं मला वाटतं. शेवटच्या षटकातील पहिलं चेंडू घेऊन येतोय राजन पाटील. समोर फलंदाज आहे तो विराळकर. यावेळेला फटका मारण्याचा जोरकस मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय तो शॉर्ट कव्हरला जातो. एकच धाव मला वाटतं भेटेल तिकडे एका धावेवर. समाधान, धावसंख्या होते 23. 3 षटकं आणि 1 चेंडू. शेवटचा हा कोट्यातील त्यांच्या कोट्यातील चेंडू षटक आहे. तुमच्या माध्यमाशी बोलताना एक गोष्टीचा आनंद होतो आहे की क्रिकेट बदललं, मात्र क्रिकेटची जी परिभाषा आहे ती कुठेच बदललेली नाही आहे. राजन पाटलांचा हा चेंडू जोरकस मारलेला या वेळेला, बघूया एक धाव भेटते. अतिशय सुरेख क्षेत्रक्षण करतो दापोड्यांचे, त्यांना 100 पैकी 100 गुण दिले क्षेत्रक्षणाला, तरी चालतील हेमंत, तुम्हाला काय वाटतं? निश्चितच, मी सुद्धा अगोदर म्हटलं होतं की एक अतिशय जबरदस्त क्षेत्रक्षण, कारण रेग्युलर क्रिकेट भिवंडीमध्ये चालू असतं आणि जे हे खेळाडू आपल्याला दिसतात अतिशय चांगली मेहनत घेताना दिसतात, 100% एफर्ट देताना दिसतात हे पूर्ण खेळाडू. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो राजन. समोर आहे तो जयेश. यावेळेला बघूया, पंचांकडे दाद मागतोय खराब चेंडूची, मात्र आजकाल पंचांनी दाखवलेलं आहे की हा चेंडू खराब आहे. म्हणून आपण इंग्लिश शब्द मराठीमध्ये वाईड आहे, नो बॉल आहे, आता हे सगळे मराठीत बोलायला गेलं तर हे म्हणजे फार पंचायत होईल मला वाटतं, अतिशय कठीण जाईल. हा चेंडू डावेशीच्या बाहेर, आता खराब चेंडूची नोंद होते, धावसंख्या वाढते ती 23. 2 चेंडू झालेत ना, 2 चेंडू झाले. एक हे म्हणजे एक छोटासा किस्सा सांगतोय, बॉम्बेला मुंबईला बंबईला पण मुंबई केली हा का, लक्षात घ्या. यावेळेला चांगला फटका मारलेला आहे निश्चितच, मिडविकेटच्या क्षेत्रातून चेंडू जातोय लॉंग ऑनच्या दिशेने. 2 धावा पूर्ण होत्या, धावसंख्या झाली 25. 3 चेंडू शिल्लक आहेत हेमंत. तर माझा विषय जो होता का, बंबईला पण मुंबई, बॉम्बेला मुंबई करून टाकली, पर मुंबईमध्ये जी बस धावते ती BST, त्याचा लॉंग फॉर्म काय आहे, हां बरोबर की नाही, बॉम्बे ST. त्याचा मात्र आपण बदल करू शकलो नाही. एक धाव भेटते, बघूया दुसऱ्या धावसाठी जातात की दुसऱ्या धावसाठी धावल्या ते निश्चितच धावबाद होईल, आणि धावबाद झालेला आहे. धावसंख्या किती, त्याप्रमाणे भरपूर अशा गोष्टी आहेत. बॉम्बे हायकोर्ट झालं, त्यानंतर BSES जी पॉवर सप्लायज करणारी जी होती, बॉम्बे सबर्बन इलेक्ट्रिक सप्लायज असं त्याचं नाव होतं, म्हणजे ती जी काही नावं आहेत ती बदलली. दुसरं बघायला तुम्ही की काही स्टेशनांची नावं बदलली, इतिहास बदलला, नावं बदलून इतिहास बदलत नाही. आम्ही मेट्रो आणले, मेट्रो त्याला एखादं मराठी नाव द्यायला पाहिजे ना भाई. आता मोदींची बुलेट ट्रेन आहे ती गुजरातला थांबले, पण त्याला सुद्धा नाव द्यायला पाहिजे ना, बुलेटच्या ऐवजी दुसरा काय द्रुतगती काहीतरी द्यायला पाहिजे, किंवा सैराट सुसाट असं काहीतरी नाव दिलं पाहिजे. पुढचा चेंडू टाकतोय तो राजन. यावेळेला जोरकस फटका मारायचा प्रयत्न, एक धाव पूर्ण होते दुसऱ्या धावसाठी. हरीश कडव अतिशय मंद गतीने धावत आहेत तिकडे, आणि ते मला वाटतं पोचलेले आहेत. कॅमेऱ्यामध्ये आम्हाला वाटलं की इकडनं पण लांब बसले होतं मी की धावबाद आहे. आमचे रवी नाईक अति उत्साही म्हणजे उठले होते बॅट घेऊन, परंतु काही संधी नाही आहे या षटकातील. मला वाटतं बहुधा शेवटचा चेंडू जोरकस मारण्याचा प्रयत्न, आणि षटकं संपलेली आहेत. 4 षटकांची समाप्ती झाली, धावसंख्या आहे ती किती बाद 27 धावा झाल्या आहेत. 28 धावा कंपल्सरी दापोडे संघाला करायचे आहेत. दापोडेचा हा बल्लाढ्य संघ आहे, आणि मला वाटतं निश्चितच 24 चेंडूत 28 धावा काही मोठं आव्हान नाही आहे, मात्र इकडे आव्हान आहे ते उन्हाचं आव्हान आहे, या गरमीचं आव्हान आहे. निश्चित हे म्हणतं मला वाटतं की डिग्री जर बघायला गेली आज सेल्सिअसमध्ये, तर ही 35 वरती आज असणार, एवढी आर्द्रता वाढलेली आहे.
आमचे देवेंद्र मागे बसलेले आहेत, त्यांनी अतिशय सुरेख मगाशी समालोचन केलं. बघा, आपण कॉमेंट्रीला मराठीत शब्द आला समालोचन, अतिशय सुंदर त्यांनी समालोचन केलं. आणि हे समालोचन ऐकायला पाहिजे जर श्रोते नसतील. जसं बुवा कीर्तन करतो तेव्हा श्रोते हवे असतात, मग श्रोतेच नसतील तर बुवाचं कीर्तनाला काही रंगत येत नाही. तसं इकडे कॉमेंट्री द्यायलासुद्धा श्रोते पाहिजेत आणि अत्यंत कमी प्रतिसाद भेटलेला आहे. मला वाटतं उद्या रविवार आहे, उद्या स्थानिक दोन संघसुद्धा आहेत, पोमन आणि कामन, त्यामुळे प्रतिसाद चांगला भेटेल निश्चितच. आपण बघतो यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा काही प्रेक्षक लाईव्ह थेट प्रेक्षक पण पाहताना आपल्याला दिसतात. निश्चितच सर्वांचं हार्दिक स्वागत या जनमन कामन मास्टर संयोजित 40+ क्रिकेटमध्ये, ओल्डी गोल्डी क्रिकेटमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण हे म्हणतो, एक गोष्ट आणखीन सांगतो की यूट्यूब किती लोक बघतायत, जर डिजिटल इंडिया झाला, ऐका ना, म्हणजे म्हणायला ठीक आहे पण किती लोक त्याचा वापर करतात हाही विषय आहे. हां निश्चितच, या ठिकाणी आपल्याले बसलेले PTCचे आम्हाला लगेचच माहिती पुरवतील की किती लोक सध्या विवस किती आहेत. सध्या आपण पाहू शकता किती विवस या टेलिव्हिजनचं लाईव्ह टेलिकास्ट पाहताना आपल्याला दिसतात. बस काही एका मिनिटामध्ये आमच्यापर्यंत माहिती पोहोचेल की किती विवस सध्या आहेत. आज आमचा 40+ संपूर्ण संघ बदललेला आहे आणि निश्चितच अशोक भोईर जे आमचे करण त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांचं धोरण नेहमी आहे की जे लोकांना खेळा भेटत नाही त्यांनासुद्धा संधी दिली पाहिजे. आणि प्रदर्शनीय सामन्यात का होईना, पण त्यांचे जे गुण आहेत, जे कला गुण आहेत, ते त्यांना दाखवायला आज वाव आहे. आणि ते संधी आमच्या कर्णधारांनी त्यांना दिलेली आहे, त्याबद्दल प्रथमतः त्यांचे आभार मानतो आहे. आणि कालाच्या पडद्याआड गेलेली लोकं जेव्हा पुनर्जीवित होतात, हेमंत, थोडंसं स्थिरावला त्यांना टाईम लागतो, वेळ लागतो, परंतु निश्चित त्यांचा जो प्रयत्न आहे तो चांगला आहे. अतिशय बरोबर आहे, कारण आपण बघतोय जसं म्हटलं जातं की 40 वयो वर्षानंतर आपल्याला आजार थोडे थोडे येत जातात. जर तुमची एक्सरसाइज नसते, कोणाला जर म्हटलं, निश्चितच मला सुद्धा म्हटलं की तुम्ही रोज सकाळी जाऊन व्यायाम करा किंवा संध्याकाळी जाऊन जिममध्ये जाऊन व्यायाम करा, नाही जमत. मात्र मला म्हटलं की हां क्रिकेटच्या प्रॅक्टिसला या मॅच खेळायला तर मी नक्कीच जाणार आहे. हे एक वैशिष्ट्य आहे, त्यामुळे क्रिकेटची प्रॅक्टिस तुम्ही केल्यानंतर, क्रिकेट खेळल्यानंतर सुद्धा तुमचा थोडासा व्यायाम होतो, ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. निश्चितच माझ्यावरून सांगतो की आम्ही सकाळी रोज 7 इकडे येतोय, 7 ते 8:30 आम्ही सराव करतोय आणि गेल्यानंतर एवढं फ्रेश वाटतंय की अतिशय चांगल्या पद्धतीने कुठेतरी परत आपण बालपणात आलो की काय असं वाटतं. आणि निश्चितच जो सराव आहे हेमंत, तो त्याला तोड नाही आहे. हां रमेश पाटील आणि उत्तम पाटील यांनी कृपया या स्टेजवर यायचं आहे. समाजसेवक आहेत रमेश पाटील आणि उत्तम पाटील, या दोघांनी त्वरित आमच्या जिकडनं आम्ही समालोचन ऐकवतो ते मंडपात यायचं आहे. हां ते जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत सन्माननीय कुंदन पाटील यांचे ते काका आहेत, त्या दोघांनी सुद्धा इकडे यायचं आहे. कुंदन पाटील यांचे वडील तुलसीराम पाटील हे सुद्धा एक चांगले राजकीय असे नेते होते काँग्रेस पक्षाचे, त्यांना फार पूर्वीपासून मी ओळखायचो. 1-2 वेळा जिल्हा परिषदचं इलेक्शनसुद्धा ते लढले. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचाच वारसा धरून कुंदन पाटील यांनी दापोडे ग्रामपंचायत सरपंचा पदापासून राजकीय सुरुवात केली आणि आज ठाणे जिल्हा परिषदचे ते सभासद आहेत. परमेश्वर त्यांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करत, त्यांना पुढच्या वर्षी 2.5 वर्षानंतर एखादं चांगलं पद मिळो ही अपेक्षाकडे व्यक्त करतो, सदिच्छा देतो आणि त्या पदाला सुद्धा ते निश्चित न्याय देतील अशी माझी मनोकामना आहे. या ठिकाणी आपण बघतोय टार्गेटचं पण पाहिलं, 4 षटकामध्ये 28 धावांचं टार्गेट विजयासाठी. 2 सलामीचे फलंदाज आपल्याला जाताना दिसतात. वीर तानाजी दापोडे या संघाचं ज्याप्रमाणे नाव आहे वीर तानाजी दापोडे, त्याप्रमाणे सुरुवातीला 1 इनिंगमध्ये पण जर बघितलं चांगलं शतरक्षण आणि गोलंदाजी सुद्धा त्याप्रमाणे झालेली आहे त्यांची. दुसरी गोष्ट सांगावीशी वाटते की हे गाव जे वसविरार महापालिकेच्या क्षेत्रामध्ये आहे आणि निश्चितच हेमंत एक गोष्ट सांगू शकतो की ज्या पद्धतीने महापालिकेने ज्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या, इकडे क्रीडांगण आहे, त्याच्यानंतर पार्क्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, बसची सेवा आहे, ती महापालिकेने, पाणी पुरवठा आहे, महापालिकेने इकडे तो पुरवठा वगैरे कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीत हेमंत. आणि या महापालिकेच्या सेकंड इनिंगला हेमंत आता 3 वर्ष झालेले आहेत, त्या लोकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत आणि तरुण पिढीच्या निश्चय अपेक्षा क्रीडांगण व्हावं म्हणून. निश्चितच, कारण क्रीडांगण जर झालं तरच क्रिकेट होऊ शकतं आणि क्रिकेट जर झालं तरच आपण समालोचन करू शकतो.
आज ज्या क्रीडा क्षेत्रात आपण खेळतो आहे त्या क्रीडा संकुलमध्ये हे गुप्ता फॅमिली यांचं शेती आहे त्यांची आणि त्यांच्यामुळे आज इकडे क्रीडांगण आहे. ज्ञानदेव स्ट्राईक एंडला हेमंत गोलंदाजी मार्कवर पहिला चेंडू बघितला कट करण्याचा प्रयत्न ऑफ स्टंपचा थोडासा बाहेर चेंडू होता अतिशय चांगला चेंडू हातवतोय गोलंदाज हेमंत. हेमंत याचा जर आपण विचार केला रेग्युलर क्रिकेटमध्ये सुद्धा हा खेळाडू खेळताना दिसतो. आज आपण बघतो ओल्डी गोल्डी क्रिकेटमध्ये खेळताना दिसतोय एक प्रेक्षणीय सामना आहे त्यामुळे आपण बघतो हे दोन संघ लढताना दिसतात. पुन्हा एकदा गोलंदाज हेमंत कामनकर गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा टॅप केलं होतं चेंडूला तो थर्ड बँड्री जनला शतरक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. 38 सर्कलच्या आतमधून चेंडू थोडासा बाहेर जातोय दोन धावा पूर्ण करतात या ठिकाणी आणि ज्ञानदेव आपलं दोन धाब्याने खातं खोलतोय संघाचं सुद्धा खातं खोललं जाते दोन्ही या धाब्याने. हेमंत हाच फरक आहे कामन आणि दापोडे संघामध्ये. दापोडेच्या खेळाडूंनी अशा ठिकाणी एकच धाव दिली कामनचे खेळाडू तिकडे दोन धावा देत आहेत आणि विजयाचं अंतर जे आहे ते याच स्थितीवर अवलंबून राहणार लक्षात घ्या. निश्चितच ही महत्वाची बाजू आहे. यावेळेस घेतला लॉकेट ड्राईव्ह लॉग ऑफच्या दिशेने हरीश कडव मात्र त्याच्या डोक्यावरून चेंडू सीमाच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार. अत्यंत प्रेक्षणीय असा मध्ये सर पहिल्या इनिंग मध्ये आपल्याला चौकार एक पाहायला मिळाला होता त्याच्यानंतर कुठलाही मोठा फटका पाहायला मिळाला होता. पहिल्या चेंडूवर राव याने एक चौकार मारला होता मात्र या ठिकाणी अटॅकिंग फलंदाजी वीर तानाजी दापोडे संघाची होताना आपल्याला दिसते. अतिशय सुरेख असा फटका आणि एक गोष्ट इकडे प्रांजलपणे कबूल करतोय कामनचा जो संघ आहे यावेळेला पहिल्यांदा 40+ खेळतोय आणि जी अपेक्षित कामगिरी आहे ती अद्यापही कामनच्या संघाची झालेली नाहीये. फटके मारणारेच फटके मारत नाहीत. पुन्हा एकदा यावेळेस पुन्हा एकदा स्क्वेअर कट केला तर चेंडू होतोय पॉइंट आणि थर्ड मॅनच्या मध्ये डिक्लेरेशन झोन मध्ये दोन धाबा डिक्लेअर येतात दोन धाब्याने संघाची धावसंख्या पोहोचते ती 10 या धावसंख्येवर. बघितलं पहिलं षटक प्रगतीपथावर फक्त 4 चेंडू समाप्त झाले आणि 10 धाबा धावपळकावर आलेले आहेत. काय जबरदस्त स्टार्ट म्हणावे लागेल वीर तानाजी दापोडे या संघाची. आणि एक गोष्ट म्हणजे निश्चित की मागच्या चेंडूवर षटकार आल्यानंतर सुद्धा फलंदाज बॅकफुटला जाऊन कव्हरच्या दिशेने चेंडू पंच करतो लक्षात घ्या. यावेळेस पंच केल्या चेंडूला पॉइंटच्या वरून पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू जाईल दोन धाबा डिक्लेअर येतात धावसंख्या पोहोचते ती 12 या धावसंख्येवर. अतिशय जबरदस्त फलंदाजी खास करून बघितलं पण आतापर्यंत 5 च्या 5 चेंडूचा सामोरा गेलेला आहे फलंदाज ज्ञानदेव. हेमंत तुमच्या व्ह्युअर्स किती आहेत युट्यूबवर त्याचा काही रिझल्ट अद्याप आमच्याकडे आलेला नाही आहे. निश्चितच पीटीसी लाईव्ह आमच्यापर्यंत लगेच पोहोचवायचे. किती व्ह्युअर्स आलेले आहेत 2000 व्ह्युअर्स आतापर्यंत या लाईव्ह प्रेक्षमनाचं थेट प्रेक्षमनाचं आनंद घेताना दिसतो आपल्याला. यावेळेस फक्त हलक्या हाताने फक्त सॉफ्ट हँड ड्राईव्ह केला जातो चेंडू कव्हर पॉईंटच्या दिशेने जो एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज एक धावने धावसंख्या पोहोचते ती 13 या धावसंख्येवर. षटकाची सुद्धा समाप्ती आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक दमदार सुरुवात म्हणाला हरकत नाहीये ती म्हणजे वीर तानाजी दापोडे या संघाची. निश्चितच हेमंत अतिशय चांगली सुरुवात आहे. नवघर संघाचा कर्णधार आणि डोंगरीपाडा संघाचा कर्णधार टॉससाठी आमच्या समोरच्या कक्षासमोर यायचा आहे. डोंगरीपाडा संघाचा कर्णधार आणि नवकर मास्टर संघाचा कर्णधार टॉससाठी आमच्या समोरच्या कक्षासमोर यायचा आहे. पुढील सामना जे आमच्या गटामधून आपण बघतोय आजच्या दिवसामधून डे 1 पहिल्या दिवसाचा खेळ आपण पाहतो या ठिकाणी जन 1 मास्टर स्पोर्ट 40+ कामन आयोजित ही स्पर्धा अग्रिकोली मास्टर्स एक अतिशय चांगलं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. ही दुसरी स्पर्धा कामन रेग्युलर क्रिकेटमध्ये बघितलं युवा सेना चषक नंतर ही दुसरी स्पर्धा आहे ज्याच्यामध्ये थेट प्रेक्षेपण आपल्याला पाहायला मिळते. आणि मला वाटतं की म्हणजे या ग्राउंडला जी मेहनत घेतलेली आहे खरोखरच भरपूर मेहनत घेतलेली आहे मास्टरनी. निश्चितच मेहनत घेतली आहे. भूषण येतोय यावेळेस लेग स्टंपवर चेंडू होता बघितलं फ्लिक करण्याचा प्रयत्न लेग स्टंपच्या बाहेरून जातोय व्हाईटचा इशारा पंच अजय पाटील यांचा एक अतिरिक्त धाव मिळते धावसंख्या पोहोचते ती 14 या धावसंख्येवर. याच्या अगोदर भरपूर टुर्नामेंट्स या ग्राउंडवर झाले होते मात्र ज्याप्रमाणे आज हा मैदान दिसतं त्याप्रमाणे कधीच दिसलं नव्हतं. निश्चितच हेमंत चांगल्याला चांगलं बोललं पाहिजे. भूषण हा सुरुवातीचा जो गोलंदाज आहे हेमंत त्याचा भाऊ आहे तिकडे जयदास होते आणि त्यांनी चेंडू सोडलेला आहे आणि दोन धावा निघतात दोन धावा डिक्लेरेशन झोन मध्ये जाते. बघितलं फक्त स्टिअर केलं होतं चेंडूला बघितलं होतं शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूला फक्त स्टिअर केलं होतं दोन धाव मिळतात धावसंख्या पोहोचते ती 16 या धावसंख्येवर. नवघर संघाचा कर्णधार आणि डोंगरीपाडा संघाचा कर्णधार टॉस साठी यायचं आहे. सन्माननीय
व्यासपीठावरील अतिथी आमचे रमेश पाटील यांच्या हस्ते त्यांच्या शुभ हस्ते हा जो टॉस करण्याचा विषय आहे नवगारांनी डोंगरी पडा संघामध्ये नाणेफेकीचा जो कॉल आहे तो सन्माननीय रमेश पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधार इकडे यायचा आहे. ही मॅच संपल्यावर मला वाटतं नाही होऊ द्या टॉस होऊन जाऊ द्या. सन्माननीय रमेश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हे नाणेफेकीचा कॉल घेतला जातोय. पहिला गोलंदाज होता हेमंत होता आणि तो भूषण आहे. हे दोघे सख्खे भाऊ आहेत निश्चितच. पुन्हा हे भूषण यावेळेला सहाव्यामध्ये चेंडूवर झेल होऊ शकतोय. शतरक्षक झेल कॉल येतोय. गिरदार त्या ठिकाणी मात्र रिफ्लेक्शन मुळे झेल होऊ शकत नाही. या दोन धाव मिळतात. जीवनदान सुद्धा मिळते फलंदाजाला. दोन धावेने धावसंख्या पोहोचते ती 18 या धावसंख्येवर. नवगर मास्टर्स संघाने टॉस जिंकलेला आहे आणि प्रथम त्याने शतरक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघितलं सूर्याची किरण डोळ्यावर आली होती त्यामुळे हा झेल टिपू शकला नव्हता गिरीधर म्हात्रे. कारण आउटफील्डचा एक चांगला खेळाडू म्हटलं जाईल गिरीधर म्हात्रे याला. निश्चितच गिरीधर म्हात्रेला 100 पैकी 100 गुण येईल. क्षेत्रक्षणामध्ये अतिशय चपळ आणि चांगला क्षेत्ररक्षक. फुलटॉस पंच केलाय मात्र टायमिंग व्यवस्थित नव्हती. पॉवर जास्त लावला होता मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चुकतोय. डीप एक्स्ट्रा गावाच्या दिशेने चेंडू सीमारच्या बाहेर जातोय. 4 धावांसाठी चौकार. अतिशय गलिच्छ आतापर्यंत आपण बघतो ज्ञानदेव अतिशय जबरदस्त फलंदाजी करतो. नितीन याने अद्याप खात खोलले ना. ज्ञानदेव काय जबरदस्त फलंदाजी करताना दिसतो आपल्याला. अत्यंत गलिच्छ असं क्षेत्ररक्षण. खरोखरच शब्द नाहीत माझ्याकडे. राईट अबाउट द विकेट. ह्यावेळेस बघितला पुन्हा एकदा जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न. चुकतो फलंदाज. यशरक्षण चांगला करतोय हेमंत कामनकर. मात्र यावेळेस डॉट चेंडू आणि हा दुसरा डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय या इनिंग मधला. धावसंख्या झालेली होती 22 धावा. फक्त 6 धावांची होऊ शकता विजयासाठी. राईट अबाउट द विकेट. यावेळेस फ्लाईट दिली होती. स्वतःला यॉर्कर करून घेतलं होतं. बॅक टू द बॉलर. बॉलर बॅक ड्राईव्ह केलं होतं फलंदाज ज्ञानदेवाने. लागोपाठ 2 चेंडू डॉट टाकतो गोलंदाज भूषण. अंतिम चेंडू घेऊन जाईल. सामोरे आहे तो फलंदाज ज्ञानदेव. यावेळेस पंच केला तर चेंडूला पुन्हा एकदा पॉइंट चेंडूक्यावरून चेंडू जातोय डिपिश कवाच्या दिशेने. सीमारच्या बाहेर जाईल. 4 धावांसाठी चौकार. डोंगरून आई तुझा करल्याचा डोंगरू. डोंगरून आई तुझा करल्याचा डोंगरू. बघितलं पण 4 षटकामध्ये 28 धावांचं टार्गेट दिलं होतं कामन संघाने वीर तानाजी दापोळे संघासमोर. आणि आता आपण पाहतोय तर 2 षटकामध्ये 26 धावा कुठलेले आहेत त्या म्हणजे वीर तानाजी दापोळे या संघाने. काय जबरदस्त फलंदाजी. अत्यंत सुरेख अशी फलंदाजी. आणि आमचे मित्र देवेन भोसकर निश्चितच खुश असतील कारण उद्या कामन आणि त्यांची मॅच आहे. कामनचं प्रदर्शन पाहून देवेन यांच्या मनामध्ये निश्चितच गुदगुले येत असतील की निश्चितच उद्या कामनला मी मात देऊ असं त्यांना वाटत. नाही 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 तसं नसणार आहे कारण उद्या आजचा दिवस वेगळा आहे आणि उद्याचा दिवस वेगळा आहे. उद्या नवीन विट्टी नवीन दांडू. चेंडू आणि बॅट. चेंडू आणि बॅट तीच आहे. फक्त रात्रीचा आधार आहे लक्षात घ्या. 2 धावांची आवश्यकता. गिरधर मात्र इनकटर गोलंदाज. गोलंदाजी मार्क करतोय. एक अतिशय जबरदस्त गोलंदाज म्हटला होतोय. पहिला चेंडू. पहिला इनकटा झाला होता. चेंडूला फक्त शपल क्रॉस म्हणून खेळला जातो. चेंडू येतोय फाईन लेगच्या दिशेने. डिक्लेरेशन झोन मध्ये जाईल. 2 धावा पूर्ण आणि अशा प्रकारे विजय होतो तो म्हणजे वीर तानाजी दापोडे संघ. कॉन्ग्रॅच्युलेशन. या फ्रेंडली सामन्यामध्ये अतिशय चांगला प्रदर्शन दाखवलेलं आहे ते म्हणजे वीर तानाजी दापोडे संघाने. एकतर्फी झालेला हा सामना. दापोडे संघाचं अभिनंदन. अत्यंत 10 गडी राखून त्यांनी रोमर्षा कसा विजय कामन संघावर मिळवलेला आहे तेव्हा दापोडे संघाचं अभिनंदन. इकडे आल्याबद्दल इकडे भाग घेतल्याबद्दल त्यांचं परत एकदा स्वागत करतो. त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतोय. आपण बघतो आपल्या व्हीआयपी डायस्वर मांडणीसी रोहिताजी पाटील उपस्थित आहेत. मी विनंती करतो हजरतजी शेख यांना त्यांच्या शुभ हस्ते. रमेश
पाटील यांचं स्वागत आणि सन्मान केलं जाते. हजरत शेख यांच्या शुभ हस्ते रमेश पाटील यांना सन्मानित केलं जाते. या 40+ मास्टर्स क्रिकेटमध्ये तुमचं हार्दिक असं स्वागत, वेलकम. त्यानंतर आपण बघतोय, त्यानंतर बघतो उत्तम पाटील हे सुद्धा आपल्या व्यापीठासमोर उपस्थित. मी विनंती करतो कमलाकर जी जाधव यांना त्यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे.